पुत्र जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही निधी आणला की निधी मागितला अशा प्रकारे सांगत असताना निधी कोणत्या कारणासाठी मागवला, कारण ते सर्व टक्केवारीच्या आणि टेंडर मॅनेज करण्याच्या पद्धतीने आतापर्यंत त्यांनी निधी आणला. पण निधीची कामं अजून होऊ शकलेली नाही आहेत. त्यातलं एक उदाहरण माझ्याकडे परवा एक ऑडिओ आला आहे की निलेश राणेबरोबर फिरणारे परब हे एका कॉलेजच्या असलेल्या टेंडर कोर्टाच्या टेंडरसाठी फॉर्म पाठी घेण्यासाठी अजून मतदारसंघात आमदार नाही. बोलून बघायचं काही नाही, ते मागे घ्यावं लागणार आहे. ते आहे पण बघतो कोण सर्व आमचे वडील बघतात नंबर सांगता पाठवता काय म्हणतात सांगता का. त्यानंतर दुसरे शिरवळकर निलेश राणेबरोबर फिरणार आहे. तुम्ही तो फॉर्म भरला होता ना तिथे कोर्टाच्या कामासाठी. डॉक्युमेंट एवढं हे करू शकतो बोललो मी. पाठवतो का. अशाच प्रकारचे सर्व जिल्ह्यात आलेल्या कामं मॅनेज करणे आणि दर्जेदार काम करणाऱ्या ठेकेदारांना बाजूला हटवणे हे आतापर्यंत राणे कुटुंबियांचे असलेले त्यांचे बगल बच्चे हे काम करत आलेले आहेत. आज या ठिकाणी मधल्या काळात जिल्हा परिषदेमध्ये बाउन्सर आणून जे टेंडर मॅनेज करण्यासाठी प्रयत्न केला त्यातलाच हा एक भाग आहे. त्या लोकांना अजून निलेश राणे कोणताही लोकप्रतिनिधी नाही, पण निलेश राणे यांच्या मतदारसंघातलं कोर्टाचं काम आहे, तुम्ही फॉर्म पाठी घ्या अशा प्रकारचं सांगून जनतेच्या असलेल्या कामांची वाट लावणं. आणि म्हणूनच बऱ्याचशा इमारती गळक्या निघाल्या आहेत, बऱ्याचशा रस्त्यांचे कामाची निकृष्टताची कामं झाली आहेत, बरीचशी ब्रिज पूर्णतः करता आलेली नाही आहेत. ह्या सर्व असलेल्या लाडक्या यांच्या कॉन्ट्रॅक्टरना काम देण्यासाठी आणि कॉन्ट्रॅक्टकडून टक्केवारी घेण्यासाठी आतापर्यंत हे कामं अशा पद्धतीने करत आलेली आहेत. ज्या दोन्ही मुलं ह्या मतदारसंघातली पण नितेश राणे आणि या मतदारसंघात असलेला निलेश राणे हे दाखवताना आपण सोज्वळ आहोत की आपण कसल्याही याच्यात नाही आहेत, आम्हाला विकासाचा ध्यास आहे, विकासाचा ध्यास घेण्यासाठी आम्ही निवडणूक लढवतो आहे. आणि माझ्या बापाचा पराजय त्याचा बदला घेण्यासाठी निवडणूक लढवतो आहे. हे कोणताही अशा प्रकारचा विकासासाठी निवडणूक लढवत नसून स्वतः निवडून आल्यानंतर किंवा स्वतःच्या निवडणुकी झाल्यानंतर ह्या अशा पद्धतीने टेंडर मॅनेज करून त्या जिल्ह्याच्या जनतेशी आणि जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांना कोणतंही घेणं देणं नाही आहे. तर अशाच प्रकारची कामं मॅनेज करून पैसे मिळवण्याकरता आणि ते पैसे मिळवलेले निवडणुकीमध्ये वाटण्याकरता हे प्रयत्न यांचे चालू आहेत. त्यामुळे राणे 34 वर्ष विकास केला, 38 वर्ष विकास केला सांगतात. त्यांचा विकास, त्यांच्या मुलांचा विकास अशा टेंडर मॅनेज करण्यामध्ये प्रामुख्याने होतो आहे. ते खऱ्या अर्थाने जनतेने बघण्याची गरज आहे. कारण जनतेला कळलं पाहिजे की जे तरुण मुलं आता जे ठेकेदारीमध्ये वळलेले आहेत त्या तरुण मुलाला अशा प्रकारची धमकी देऊन फॉर्म पाठी घ्या आणि आम्ही काम करणार अशा प्रकारे सांगतात. त्यामुळे ठेकेदारांनी पण लक्षात आणलं पाहिजे की हे अशा पद्धतीने काम करतात. त्यांना खऱ्या अर्थाने घराणेशाही म्हणूनच आम्हाला संपवायची आहे. त्यासाठी मशाल निशाणीचे उमेदवारांना आपण निवडून दिलं पाहिजे, तरच हा भ्रष्टाचार आणि दादागिरी यांची संपुष्टात इथून येणार आहे. त्यामुळे सर्व मतदारांना मी आवाहन करतो की अशी ही दादागिरी संपवण्याकरता आपण यावेळी 20 तारखेला
मशाल निशाणीच्या चिन्हाचं बटन दाबून तिन्ही उमेदवारांना विजयी करा आणि राणेंची असलेली प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आपण बंद करून त्यांना आपण घरी मुंबईला परत पाठवूया. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.